श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। कुडाळ नगरपंचायत हद्दीतील हिंदू कॉलनीतील तब्बल 141 गुंठे जमीन गमावल्याप्रकरणी कुडाळ शहर चांगलंच तापलंय। नगरसेविका संध्या तेरसे यांनी आज प्रशासनाविरोधात रणशिंग फुंकत लाक्षणिक उपोषण केलं। औंधकर हटावच्या घोषणांनी पूर्ण नगरपंचायत परिसर दणाणून गेला होता। पाहूयात। शहर एकजुटीचा जय हो, कुडाळ शहर एकजुटीचा जय हो, कुडाळ शहर एकजुटीचा जय हो, कुडाळ शहर एकजुटीचा जय हो। पंजाब से आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पंजाब से आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। औंधकर हटाओ, कुडाळ शहर बचाओ, औंधकर हटाओ, कुडाळ शहर बचाओ। कुडाळ शहर आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं। कुडाळ शहर आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं। 7/12 जेव्हा होता किंवा जे प्लॉटिंग झालं तेव्हा 7/12/2004 मध्ये सरपंच कुडाळ 141 जे 141 गुंठे सरपंच कुडाळ या नावाने होता। त्याच 141 मध्ये सदतीस कोर्टाच्या माध्यमातून जेव्हा निकाल झालाय त्या निकालामध्ये त्यांना खूळ लावलंय आणि उर्वरित 105 गुंठे जमीन जी मूळ मालक ज्यांनी कोणी प्लॉटिंग केलं त्यांच्याकडे गेलेली आहे। मी परवा 4 दिवसापूर्वी जेव्हा सीओना विचारलं की उर्वरित जमिनीसाठी तरी तुम्ही का नाही प्रयत्न केला, जी की सरपंच कुडाळ तत्कालीन म्हणजे आता मुख्य नगरपंचायत कुडाळच्या नावाने असणार मालकीची असणार, तर त्याला तुम्ही हो का तसं आहे ठीक आहे ते घेऊ ते इतक्या बेजबाबदारपणे त्यांनी मला उत्तर दिलं। त्याच्यामुळे त्यांना कुडाळ नगरपंचायतची आणि कुडाळच्या लोकांची काय काळजी आहे हे यातून दिसतं आणि ह्याच अशाच प्रकारच्या अधिकारी येतात आणि आमच्या शहराची वाट लावून जातात। त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना तुम्ही काम करा नाहीतर नका करू, त्यांचा पगार वेळेवर त्यांच्या अकाउंटला जमा होतो म्हणून फक्त त्यांना इथे बदली होते म्हणून येतात आणि मनाला वाटेल तसा कारभार करतात। मी पत्र जसं कलेक्टर मॅडमना दिलंय त्या पत्रातही म्हटलं की ही एक जमीन मला माहिती आहे, पण अशा अनेक जमिनी आहेत तर त्याच्यावर तातडीने कारवाई करून ह्या जमिनी आपण ताब्यात घ्याव्या आणि त्याच्यासाठी नगररचना विभाग जो आहे आमचा तो पण आता त्यांनी पण प्रयत्न करावा आणि त्यांच्याकडनं चालू आहे की 7/12 गोळा करणं, पण नुसते 7/12 गोळा करून त्या प्रत्यक्ष जमिनीवर काय आहे हे अजून कोणी बघायला गेलेलं नाही असं माझ्या माहितीप्रमाणे। प्रत्यक्षामध्ये रस्त्यांचे तुलना केलं तर रस्ते असतात 8 मीटर 7 मीटर प्रत्यक्षात जेवढे रस्ते नसतात वास्तविकमध्ये ते नाहीये, खरं आहे। बऱ्याच अंशी काही ठिकाणी आहे। आता जर आमचा तुम्ही DP प्लॅन जरी बघितला त्याच्यामध्ये पण खूप चुका आहेत। सर्वसामान्य नागरिकाच्या म्हणजे शहरीकरण झाल्यानंतर त्या नागरिकांना सोयी सुविधा चांगल्या प्रकारे प्राप्त व्हाव्यात म्हणून डेव्हलपमेंट प्लॅन किंवा विकास आराखडा तयार करतं शासन, पण आमचा विकास आराखडा तयार झाल्यानंतर त्यातून नागरिकांना त्रासच जास्त होतोय हे पण दिसतंय। त्याच्यामुळे नेमकं आम्ही जेव्हा आज 17 किंवा 17+2 स्वीकृत असे 19 नगरसेवक आहोत, त्यांना जे जनतेने इथे आपल्या स्वतःच्या जनतेच्या सेवेसाठी ते इथे आलेत, जनतेचे प्रतिनिधी म्हणून इथे आलेत, तर त्यांना विचारात न घेता परस्पर कारभार हा नगरपंचायत प्रशासन आणि मुख्याधिकारी करतात। त्याच्यामुळे नेमकं कुडाळ शहराचं आता हित बघण्याची वेळ आमच्या सगळ्यांवर आले म्हणून आम्ही एकत्रित इथे बसलेलो आहेत कुडाळ शहराच्या भल्यासाठी। आम्ही नगरसेवक म्हणून बऱ्याचदा आमच्या मीटिंग मध्ये मांडतो की आपले जे काही कुडाळ शहरामध्ये ओपन स्पेस आहेत, आता कुडाळ शहर वाढतं शहर आहे, अनेक ठिकाणी प्लॉटिंग झालेलं आहे, त्याच्यामधले मोकळ्या जागा आहेत त्या आपल्या ताब्यात घेऊन तिथे आपण नगरपंचायतचा बोर्ड लावावा। आता त्यातल्या त्यात जवळची गोष्ट म्हणजे हिंदू कॉलनीच्या शेजारीच जिथे आता नवीन प्लॉटिंग झालेलं आहे त्या प्लॉटिंग मध्ये पण एक ओपन स्पेस आहे। मी त्यांना विनंती केली की ही ओपन स्पेस आपण ताब्यात घ्या, नकाशा वगैरे सगळं आहे, पण नगरपंचायत सगळे नियम वेळोवेळी धाब्यावर बसवते आणि त्यांनी तेव्हा सांगितलं की हे तिथे मालक जे आहेत ते आता नाही आहे तिकडे म्हणून मग आपली ते होणार नाही। मग आम्ही त्यांना सांगतो की ते कोणाकडे तरी कुलमुखत्यार दिलं असेल ते बघा। ह्या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य नगरसेवक किंवा सामान्य माणूस करतो जे की सगळं
काम नगरपंचायतीच्या प्रशासनाने करणं अपेक्षित आहे ते केलं जात नाही. नगरपंचायत प्रशासन नेमकं आताच आमचे माजी नगराध्यक्ष त्यांनी सांगितलं की विकास कामात पण सगळा मुख्याधिकारी घोळ करतात. मग नेमकं मुख्याधिकारी इथे बसून करतात काय? परमिशन देण्याचा विषयच येत नाही कोणी. ग्रामपंचायत जो खर्च पडलेला आहे कसा काय? कशावर निधी खर्च झाला? रस्ते आणि मोकळ्या जागेमध्ये रस्ते आणि मोकळे जागा जेव्हा प्लॉटिंग केलं जातं ग्रामपंचायतकालीन, अजूनही नगरपंचायतच्या प्रशासनाने बघावं, त्या काळामध्ये विश्वासावर सगळं चालत होतं. त्याच्यामुळे तेव्हा एखाद्या व्यक्तीने प्लॉटिंग केलं तर तो आपल्या साध्या कागदावरही नगरपंचायतकडे जागा देत होता आणि तेव्हा नगरपंचायत तलाठ्यांना सांगून तो आपला सातबारा बनवून घेत होते. विश्वास ह्या शब्दाला किंमत होती त्याच्यामुळे. आणि प्लॉटिंग जे काय कमर्शियल ते करत होते, इथे पण त्यांनी नगरपंचायतीकडे जागा, अनेक जागा आजपर्यंत जेव्हा फेरफार तसा करून नावावर ग्रामपंचायतीच्या तत्कालीन चढवलेल्या आहेत. पण असं असताना आणि ग्रामपंचायतले ते माहिती आहे, कारण ज्या प्लॉटिंग झाल्यानंतर त्या घरांना परमिशन तिथे देताना त्यांना रस्ते आहेत वगैरे हे सगळं दाखवलं जातं. तो नकाशा आजही इथेही माझ्याकडे उपस्थित आहे, अधिकृत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहीचा. मग त्या रस्त्याला कोणाची परमिशन लागणार आहे? नगरपंचायत किंवा ग्रामपंचायतने परमिशन घेणं हा विषयच येत नाही, कारण त्यांच्याच मालकीचे ते रस्ते आहेत हे नगरपंचायतला माहित होतं, ग्रामपंचायतला माहित होतं, म्हणून त्यांनी तिथे खर्च घातला. माझा हाच मुद्दा आहे की जर तुमच्या मालकीचे ते रस्ते आहेत हे तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही ना हरकत दाखला कसा देता, आणि जर तुमच्या मालकीचे नव्हते तर तुम्ही त्या रस्त्यावर खर्च कसा घातला? आज जी काही आंदोलन सुरू आहे मिळाली पाहिजे, मिळाली पाहिजे. 141 गुंठ्या संदर्भात जे काही आंदोलन सुरू आहे, आता जो काही विषय आमच्या सहकारी नगरसेविका संध्या तेरसे ताईंनी घेतला आहे, तर त्या विषयाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. शासनाने किंवा प्रशासनाने जी काही निष्काळजीपणा केली आहे, तर त्या निष्काळजीपणा ज्यांनी केली आहे त्याच्यावर शासकीय पद्धतीने किंवा न्यायालयीन पद्धतीने कारवाई व्हावी आणि जी काही आमची जागा आहे नगरपंचायत ती हस्तांतर होण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न व्हावेत ही आमची मागणी आहे. कुडाळ शहराच्या दृष्टीने निश्चितच कुडाळ शहराच्या दृष्टीने आज एक महत्त्वपूर्ण आंदोलन या ठिकाणी छेडलं जाते आणि पक्षभेद विसरून कुडाळ शहराच्या दृष्टीने मी देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालो. कारण असं आहे की 141 गुंठे म्हणजे ज्याचं आज बाजार मूल्य किमान 20 कोटी रुपयाच्या बाहेर आहे, आणि अशी जमीन कुडाळ शहरवासियांच्या हक्काची जमीन कोणाच्या तरी लोभापायी एखाद्या व्यक्तीला देणं हे कुडाळ शहराच्या दृष्टीने घातक आहे. आणि एवढा मोठा निर्णय घेताना 141 गुंठे जमीन दुसऱ्याला देताना निश्चितच हा प्रश्न कुडाळ शहरातील 17 नगरसेवक आणि 2 स्वीकृत नगरसेवक 19 नगरसेवकांच्या समोर एखाद्या जिबीमध्ये ठेवणं आवश्यक होतं. पण असं कोणतंही न करता प्रशासनाने बाहेरच्या बाहेर ही जमीन एखाद्या व्यक्तीला देण्याचं काम केलंय. त्याच्या विरोधात मी आंदोलनाला पक्षभेद विसरून एक कुडाळ शहरातील विरोधी नगरसेवक असून देखील या शहराच्या दृष्टीने या आंदोलनाला पाठिंबा देत आहे.